योगिता किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे। आज मी तुम्हाला मऊ लुसलुशीत असे दही वडे दाखवणार आहे। पण त्याआधी माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। आपण 4 जणांसाठी 1.5 कप डाळ घेणार आहोत। हे बघा 1.5 कप डाळ घेतलेली आहे। डाळ आपल्याला स्वच्छ 2 पाण्याने आधी धुवून घ्यायची आहे। डाळ स्वच्छ धुवून घेतल्यामुळे डाळीचा उग्र वास निघून जातो। तर मी ही डाळ 2 पाण्याने आता धुवून घेणार आहे। बघू शकता तुम्ही पाणी किती गहन निघालंय। आता डाळीत पाणी टाकून घ्यायचे। 2 पाण्याने धुवून झाली आपली डाळ आणि जवळजवळ 3 तास पाण्यात ठेवायची आपल्याला भिजवायला। उन्हाळ्याचे दिवस आहेत, लवकर भिजते डाळ उन्हाळ्याच्या दिवसामध्ये। तर आपण ही डाळ 3 तास ठेवणार आहोत। डाळ भिजत घातल्यानंतर आपल्याला लगेच दह्यामध्ये साखर घालायला घ्यायची आहे। मी इथे 1 कप दही घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला जवळजवळ 4 टेबलस्पून आपल्याला साखर घालायची आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार दहीमध्ये साखर घालायची आहे। तुम्हाला गोड कमी आवडत असेल तर तुम्ही 3च टीस्पून घालायचे आणि मिक्स करून झाकून ठेवायचे आपल्याला। हे तुम्ही पिठी साखरही घालू शकतात, पण खडी साखरची किंवा आपल्या रोजच्या वापरातल्या साखरेची चव वेगळी लागते, म्हणून मी साखरेचाच वापर केलेला आहे। आपण यात साखर घातली होती, आता आपल्याला हे झाकून द्यायचे। साखर मेल्ट होईल त्याच्यामध्ये। चिंचेची चटणी करण्यासाठी आपण इथे कपभर चिंच घेतली आहे आणि ती जवळजवळ 1 तास आपण भिजत घातली आहे। आता आपल्याला ही मिक्सरमधनं वाटून घ्यायची। अशा पद्धतीने आपण चिंच दळून घेतली मिक्सरमधून। आपल्याला आता हे चाळणीतून चाळून घ्यायचे। 1 कप पाणी टाकून घ्यायचे आणि 1 कप चिंचेला आपल्याला 1 कप गूळ घ्यायचा आहे। इथे मी 1 कप गूळ घेतलेला आहे, तो सुद्धा यात मिक्स करून द्यायचा आपल्याला। गॅस पेटवून घ्यायचा आहे आणि त्यावर आता आपल्याला चिंचेची चटणी करायला घ्यायची आहे। मीडियम गॅसवर आपल्याला चटणी करायला ठेवायची आहे। मी आता मीडियम गॅस करून घेणार आहे। छान अशी उकळी आली आहे चटणीच्या पाण्याला। त्यात आपल्याला आता 1 टेबलस्पून मीठ घालायचे आहे। त्यानंतर 1 चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे। 1 चमचा जिरेपूड घालायची आहे। त्यानंतर अर्धा चमचा मिरेपूड घालायची आहे आणि त्यात थोडं आपल्याला अगदी थोडं काळं मीठ घालायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचे आणि मीडियम गॅसवर आपल्याला उकळी येऊ द्यायची। छान अशी चटणी तयार झाली आहे आपली, बघू शकता। चटणी मी एका वाटीत काढून घेते आणि ती गार करायला ठेवायची आपल्याला। तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकतात। इथे मी 1 कप दही घेतले, त्यात आपल्याला आता 4 चमचे साखर टाकून घ्यायची। इथे मी पिठी साखर घेतलेली आहे। आपण यात 4 चमचे साखर टाकून घेतली आणि ती छान अशी मिक्स करून घ्यायची। दही आपल्याला आता चाळणीतून चाळून घ्यायचे। छान असं चाळणीतून दही चाळून झाले, बघू शकता तुम्ही। आणि दही आणि साखर खूप छान मिक्स झालेले आहे। आता आपल्याला हे सुद्धा फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे। आपल्याला आता हिरवी चटणी करायला घ्यायची। त्यासाठी मी कोथिंबीर घेतली, 3 मिरच्या घेतल्या आहेत, मीठ घालायचे आपल्याला आणि थोडं काळं मीठही घालायचे। 1 चमचा जिरेपूड घालायची आहे। इथे आपल्याला साखर घालायची आहे। मी पिठी साखर घेतली आहे, जवळजवळ 2 चमचे साखर घालायची आपल्याला आणि मिक्सरमधून वाटून घ्यायचे। चटणी वाटून झाली मिक्सरमधून, आपण एका वाटीत काढून घ्यायची, ती सुद्धा फ्रीजमध्ये ठेवायची आहे। आपली डाळ छान भिजून झाली आहे, बघू शकता। आपण 3 तास पाण्यामध्ये ठेवली होती आणि मोकळं भांड्यामध्ये आपण डाळ भिजत घातली होती। आता आपल्याला ही मिक्सरमधनं वाटून घ्यायची आहे।
डाळ आपल्याला पाणी न टाकताच वाटायला घ्यायची आधी. डाळ आपण पाणी न टाकता वाटून घेतली होती. बघू शकता पूर्णपणे डाळ वाटून नाही झाली आहे. यात आपल्याला अर्धा कप पाणी घालून घ्यायचं आहे आणि मग वाटायला घ्यायचे. आता पुन्हा बघू शकता छान अशा पद्धतीने आपली डाळ दळून झालेली आहे आणि अशाच पद्धतीने आपल्याला डाळ दळून घ्यायची आहे. हे बघा, यात आपल्याला आता मीठ घालून घ्यायचं आहे. मी 1 टेबलस्पून मीठ घातलेलं आहे आणि छान मिक्स करून आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. सारखं फेटत राहायचं आहे. छान असं आपलं वड्यांचं पीठ फेटून झालेलं आहे. बघू शकता तुम्ही. हे बघा, आपल्याला थंड पाण्यात असे हात बुडवून घ्यायचे आणि मग पिठाचा गोळा घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही किती छान वडा तयार पडतो. तर आपण हे हाताला पाणी लावून लावूनच सगळे वडे तळून घेणार आहोत. एक एक वडा असा आपल्याला तेलात टाकून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साईज ठेवायची वड्याची आणि मिडियम गॅसवर तळून घ्यायचे आपल्याला. एक एक वडा आपल्याला असं छान उलटून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने उलटून घ्यायचे. छान असे आपले वडे तळून झाले आहेत. बघू शकता तुम्ही अगदी मऊ झालेला आहे वडा. बघा, दाबून दाखवला मी तुम्हाला. आणि आपल्याला आता हा कोमट पाण्यात टाकून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, आपण आधी टाकलेले वडे खाली बसलेले आहेत आणि नंतरचे अजून वरच तरंगत आहेत. आपण आधीचे वडे काढून घ्यायचे आणि अलगद असे स्पंज करायचे, नाही तर वडे तुटतील आपले. हे बघा, अलगद केलेत मी आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचेत आपल्याला. थोडं पाणी असलं त्यात तरी काही हरकत नाही. मस्त आपल्याला वड्यांवर दही टाकून घ्यायची. थंडगार दही हे बघू शकता तुम्ही. दही भरपूर घालायची आहे. त्यावर आपल्याला आता चिंचेची चटणी टाकून घ्यायची आहे. हिरवी चटणी टाकून घ्यायची आपल्याला. मिरेपूड घालायची आवडीने, मिरेपूड घालायची आवडीप्रमाणे. लाल तिखट घालायचे आपल्याला आणि थोडं मीठ घालायचं आहे. त्यानंतर थोडा चाट मसाला घालायचा आपल्याला. आपली डिश तयार झाली. दही वडे तयार झालेत आपले. बघू शकता तुम्ही, खूप सुंदर छान अशी डिश तयार झालेली आहे. आणि तुम्हाला दाखवते मी किती स्पंजी वडा झालेला आहे आपला. सहज अलगद हाताने आपला वडा तयार झाला आहे. बघू शकता. दही वड्यांची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हा सगळ्यांना थँक्यू.